सुंदर निसर्गाच्या सान्निध्यात घालवलेली संध्याकाळ म्हणजेच जणू काही स्वर्गसुखच। आज आपण पाहणार आहोत या एपिसोडमध्ये एक रमणीय संध्याकाळ, ती म्हणजे वशेनीचे bahiridev मंदिर आणि परिसर। सायंकाळ झालेली आहे आणि मी सहज भटकंती म्हणून आज वशेनी गावचा bahiridev मंदिरचा परिसर आहे तिथे मी आलेलो आहे। तिथला काही जो सुंदर निसर्ग आहे तो मी माझ्या कॅमेऱ्यात कैद केलेला आहे आणि तो तुम्हाला या व्हिडिओद्वारे मी दाखवणार आहे। नमस्कार, मी सागर पाटील व्लॉग्स या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे। आज सहज वशेनी येथे मी काही कामानिमित्ताने आलो होतो, पण मला समजले की ते एक सुंदर जागा आहे, म्हणून त्या सुंदर जागेचं व्लॉग बनवण्यासाठी आता मी जात आहे। वशेनी दादर या रोडवरनं वशेनीच्या पोलीस चौकीजवळूनच एक छोटा रस्ता या वशेनीच्या bahiridev मंदिराकडे जातो। तर आपल्याला या रस्त्याने bahiridev मंदिराकडे जायचं आहे। सरळ आले होते समोरच bahirideवचं मंदिर आहे, अगदी डोंगराच्या कोशीत बसलेलं। तर चला पाहूया हे मंदिर। आज रविवार असल्याने बरेच भाविक भक्त इथे देवाचे दर्शन घेतात। हा सुंदर निसर्ग परिसर bahiridev मंदिराच्या जवळचा आहे। खूप छान असा निसर्ग आहे आणि एक विशेष आकर्षण म्हणजे डोंगर आणि समुद्र, म्हणजे जे आपलं जंगल आहे आणि कांदलवन आहे यांचा इथे एक संगम होतो। आणि मुळात म्हणजे ही दोन्ही ठिकाणं मला आवडते, त्यामुळं हे ठिकाण मला खूप आवडतं। तर आता पाहूया आपल्या इथे अजून एक सुंदर जागा आहे, ती म्हणजे इथले पाणी। इथे वाहणारे हे खलखलणारे पाणी, त्यामुळे इथल्या जागेला एक वेगळीच सुंदरता लाभली आहे। इथे आल्यावर माणूस एकदम दुःखातून मुक्त होतो, कारण प्रत्येकाच्या मनात श्रद्धा असते, ते एक श्रद्धास्थान देखील आहे आणि हा सुंदर निसर्ग आहे, त्यामुळं मनाला खूप शांतता लाभते। अजून तुम्हाला एक उदाहरण देतो की एक 20 वर्षापूर्वी पाहिलं तर आपल्याला अशा प्रकारची घरे पूर्वी होती, त्याच घराची साक्ष देणारा हा एक उदाहरण आहे। सध्या याचा गोठा म्हणून वापर होत आहे, पण एकेकाली माणूस याच घरात राहायचा, अगदी कुडाने विणलेल्या या घरामध्ये। आता कालानुरूप घरामध्ये बदल होत गेले, त्यामुळे आपणास अशी घरे दिसणार नाही। तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कळवा, आणि हो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।